Within 1 minute, we will start. Fine. So now here this component is v1 cos theta 1, this component is v2 cos theta 2, both are in the same direction. So magnitude of relative velocity will be found by the subtraction of these numbers. Yeah, those numbers ki subtraction hona. But we don't know, sir, whether v2 cos theta 2 is more, ye to motha hai ki v1 cos theta 1 is more. कौन मोटा है माहित नहीं है ना, समझा v2 cos theta 2 मोटा है 50 है और v1 cos theta 1 लहान है, लेट्स से v1 cos theta 1 इज लेस, सो इन दैट केस इट विल बी द सेपरेशन, त्या केस मध्ये 20 चं सेपरेशन असेल आणि v1 cos theta 1 मोठा असेल तर देन v2 cos theta 2, इफ v1 cos theta इज मोर, v1 cos theta इज मोर लेट्स से 50 एंड v2 cos theta 2 इज लेस लेट्स से 30, इन दैट केस अप्रोच असेल ना 20 चा, इन दैट केस 20 चा अप्रोच असेल, सो इथे ऍक्च्युअली आपल्याला माहित नसते अप्रोच आहे की सेपरेशन आहे, ते ऍक्च्युअली या नंबर्स वरती डिपेंडेंट आहे, कोण मोठा आहे कोण लहान, विच नंबर इज मोर अँड विच नंबर इज लेस, डिपेंडिंग अपॉन दॅट इट विल बी अप्रोच ऑर सेपरेशन. सो इथं कसं लिहायचं सांगतो, वेलॉसिटी ऑफ अप्रोच, आन्सर पॉझिटिव्हच लिहायचं आहे, वेलॉसिटी ऑफ अप्रोच ऑर सेपरेशन, एक्झॅक्टली वी डोंट नो वेदर इट इज 100% अप्रोच ऑर सेपरेशन. मग कसं लिहायचं, मॉर टाकायचा, यातनं हे सबट्रॅक्ट करा नाही तर यातनं हे सबट्रॅक्ट करा, सबट्रॅक्ट तर करायचं आहे, आन्सर विल बी 20 तर आन्सर असणारच आहे, 20 स्पीडनं हे डिस्टन्स एक तर इन्क्रीज होणार आहे किंवा डिक्रीज होणार आहे. या केसमध्ये कसं आहे, नेक्स्ट आपला समोरचा जो काय पार्टिकल आहे, पुढचा जो काय पार्टिकल आहे, त्याचा स्पीड जास्त आहे, द कार ॲट दी फ्रंट हॅज स्पीड इक्वल टू 50, सो our car has speed equal to 30, so ultimately the separation between the car A and B is going to increase at a rate of 20 meter per second, and here the car which is behind has a speed of 50, car which is ahead has a speed of 30, the car which is ahead has less speed and this behind car has a more speed, so this distance between the two cars will ultimately go on decreasing at a rate of 20 meter per second, so distance decrease honeacha rate hai, म्हणजे तो अप्रोच आहे आणि इकडे सेपरेशन आहे. सो मॉड टाका, जस्ट पुट अ मॉड अँड राईट v1 cos theta 1 मायनस v2 cos theta 2, या दोन नंबरची काय होणार बा, सबट्रॅक्ट होणार आणि मॉड टाकायचा. इज दॅट क्लिअर, इज दिस क्लिअर, केस क्लिअर, सेपरेशन आहे की अप्रोच आहे ठरवा ना नंबर्स वरून, फायनली ठरवू नंबर्स वरून, पण आत्ता माहितच नाही आहे v1 cos theta 1 मोठा आहे की v2 cos theta 2, सो आत्ता काय करा, नंबर्स लिहा, मॉड टाका. Yes, no. CW. Tell me. Good. Good. Fine. So in this case, we are going to just subtract the number and put a mod. काय करायचंय? Number subtract होतील sir आणि mod टाकणार आहे. कारण relative velocity चं sign माहित नाही आपल्याला, plus आहे minus आहे. According to A, it is plus 20. According to B, it is minus 20. Itha according to A, it is minus 20. According to B, plus 20. 20 na, number 20 na. That's it. Fine.
सो वेलॉसिटी जर मानो सेम डायरेक्शन मे ना रिलेटिव वेलॉसिटी का मैग्निट्यूड इजीली काढता येतो जस्ट बाय सब्ट्रैक्शन. इफ दी वेलॉसिटीज आर अपोजिट, इफ दी वेलॉसिटीज आर अपोजिट सच अ केस, देन दैट इन दैट केस यू हैव टू ऐड दोज नंबर्स, त्या नंबरची ऍडिशन करावी लागते. ओके फाइन, ही केस झाली. नाउ वन मोर केस, एंड इन दैट केस वी विल ट्राई टू राइट डाउन द रिलेटिव स्पीड ऑफ सेपरेशन और अप्रोच. लेट्स से ए इज हियर एंड लेट्स से बी इज हियर. ओके, A is moving like this, instantaneous velocity of A at that given instance was let's say like this, and instantaneous velocity of B is let's say like this. Let us draw the instantaneous line kya moment la asnari kya time instance la instantaneous position of A and B jodnari line, the line which is joining the instantaneous positions of A and B is let's say this. So I should not have written here A and B. These are the instantaneous positions of particle A and particle B. So let's say this is the speed equal to V1 and this is speed equal to V2, or velocity equal to V1 and velocity equal to V2. Let us extend the line joining A and B. A and B la zodnari line extend right la karuya, extend left la karuya. Let's say now this angle is theta 1. Let's say now this angle is theta 2. आता बाळांनो या V2 चा एक कंपोनेंट असा असेल आणि या V2 चा एक कंपोनेंट असा असेल. Now this V1 will have two components. First component like this, second component like this. Vector चे कंपोनेंट काढता येतात ना. We can very easily find out the components of a vector, or we can resolve the vector. Vector law resolve कसा करायचा? एक adjacent component, एक perpendicular component किंवा opposite component. Adjacent आणि opposite. This component you can draw it here also. A triangle complete will. This component will be a vector. Ha component plus ha component will give you the vector. So to itha nahi kadla, apan ithas kadla. That is also allowed. So V1's adjacent component kay asel? Angle cha adjacent component. V1's cos component. So it will be V1 cos theta 1. Jo kay number yil to yil. Okay, whatever number that we get, we will write it here. V1 value will be given to you. V2चा हा कंपोनंट काय येईल बा सर, दॅट विल बी व्ही टू कॉस थीटा टू. दॅट विल बी व्ही टू कॉस थीटा टू. वॉट विल बी दिस कंपोनंट सर? दिस इज दी अपोजिट कंपोनंट, बरोबर ना? अँगलच्या अपोजिट कंपोनंट आहे. दिस व्हर्टिकल कंपोनंट इज दी अपोजिट कंपोनंट ऑफ दिस अँगल. अँगलला अपोजिट आहे आणि हा ऍडजेसंट आहे. सो हा जो अपोजिट कंपोनंट आहे दिस अपोजिट कंपोनंट इट इज अलाउड टू ड्रॉ हियर ऑर हियर. So we generally draw it here. So to kiti yena V2 cos ka sign, sir opposite component is sine component. Adjacent is cos, opposite is sine. So this will be V2 sine theta 2. Okay, this is V1 cos theta 1, adjacent component. Ani ha V1 cha opposite component manje angle cha opposite component. Angle cha opposite manje sine. Opposite component is sine. So V1 sine theta 1. Because of this V1 sin theta 1 and V2 sin theta 2, the distance between A and B is not getting modified. Because of this V1 sin theta 1 and V2 sin theta 2, the distance between A and B is not getting modified. So because of which components the distance is getting modified? Because of this component, sir, and because of this component. Okay, now if the case is this A and B, 30, 50, doesn't matter whose speed is 30 or whose speed is 50, doesn't matter. You are 100% here sure that according to A, B is moving rightward with a speed of 80, and according to B, A is moving leftward with a speed of 80. Ani ya case madhe 100% A ani B madhla separation increase vayala lagle, or A ani B madhla distance increase vayala lagle. So A and B are separating. As the distance between A and B is increasing, with what rate? With the rate of 80. Te 80 cha rate ne increase vayala lagla. Yes, no. A la vatel B 80 ne challay, B la vatel A 80 ne challay, pan lam challay. A will say that B is moving away with a speed of 80, and B will say that A is moving away with a speed of 80. Doesn't matter whose speed is 30 or whose speed is 80, te matter nahi karnar. Bar ikda jari speed 50 etlas, A cha 50 getla,
बी चा 30 घेतला, अगेन ए विल से दॅट बी इज मुव्हिंग अवे फ्रॉम मी ऍट अ स्पीड ऑफ ऍट अ रेट ऑफ 80 अँड बी विल से दॅट ए इज मुव्हिंग अवे फ्रॉम मी ऍट अ रेट ऑफ 80 येस नो टेल मी. सो इथे नंबरची ऍडिशनच होणार आहे कारण वेलॉसिटीज अपोजिट आहेत. नंबरची ऍडिशन करून रिलेटिव्ह वेलॉसिटी काढणार आहे तुम्ही, रिलेटिव्ह वेलॉसिटी 80 येणार आहे. हिअर वी आर 100% शुअर, येस नो टेल मी. बोला गुड. सो वेलॉसिटी ऑफ सेपरेशन आणि अप्रोच आता समजायला लागला. हिअर वी 100% नो दॅट हिअर दीज टू ए अँड बी पार्टिकल्स आर सेपरेटिंग आणि काय असेल वेलॉसिटी ऑफ सेपरेशनचा मॅग्निट्यूड, नंबर पाहिजे. 100% हिअर वी नो द सेपरेशन. सो हिअर वी विल नॉट राईट अप्रोच ऑर सेपरेशन, हिअर वी नो अँड दिस नंबर वी सिम्पली हॅव टू ऍड 30+50 or 50+30. These two numbers we simply have to add. So in this way, the add karayche numbers ki subtract karayche, that decision is to be taken. In this way, you have to think for the whether to add the numbers or subtract the numbers. Chala, this is the speed of separation or the velocity of separation. 80. The plus minus kya lahayche nahi, aplyala plusas lahayche. Answer positive as karayche. So numbers add karayche ki subtract karayche, tyacha decision ghetla apan. CW. It depends on the case. Kutli case hai. All cases we have considered now. Good. Very good. And you know how to resolve the vector. Now it is a velocity vector which is getting resolved. It is this velocity vector V1 and this velocity vector V2 which is getting resolved. Ek along the line आणि एक परपेंडिक्युलर टू लाईन. एक कंपोनंट अलॉंग द लाईन असला पाहिजे. या V1 चा एक कंपोनंट अलॉंग द लाईन आहे, लेफ्टला असेल राईटला असेल दॅट डझंट मॅटर, बट अलॉंग द लाईन आहे. आणि एक परपेंडिक्युलर टू लाईन आहे, अप असेल डाऊन असेल डझंट मॅटर पण परपेंडिक्युलर टू लाईन आहे. सिमिलरली या V2 अलॉंग द लाईन एक कंपोनंट आहे, राईट असेल लेफ्ट असेल डझंट मॅटर. अँड परपेंडिक्युलर टू लाईन एक दुसरा कंपोनंट आहे, अप असेल डाऊन असेल डझंट मॅटर. फाईन. So in this way you can find out velocity of approach or velocity of separation. In this way you can find out velocity of approach or velocity of separation. Okay, fine. Next, example 31. Chalo, everyone write down question number 31. Let us solve this question together. Jamtoy ka baghuya. A particle A is moving with a speed of 10 meter per second towards right. क्वेश्चन वाचायचा, लगेच डेटा एक्स्ट्रॅक्ट करायचा. रीड द क्वेश्चन, राईट डाऊन द डेटा. द पार्टिकल ए इज मुव्हिंग टुवर्ड्स राईट विथ अ स्पीड ऑफ 10. सो पार्टिकल ए स्पीड काय आहे, 10 मीटर पर सेकंड. अँड अनादर पार्टिकल बी इज मुव्हिंग ऍट अ स्पीड ऑफ 12 मीटर पर सेकंड टुवर्ड्स लेफ्ट. 10 मीटर पर सेकंड टुवर्ड्स लेफ्ट. पार्टिकल बी at a speed of 12 meter per second towards left. Okay, find their velocity of approach. 100% maithe na aplyala ith approach hai, parat tyanni sangitle velocity of approach kada. Are mhanje relative velocity cha magnitude kada. Velocity of approach asu de naither velocity of separation asu de, tumhala kay karaycha hai, line joining them pahilanda draw karaycha, line joining them draw karaycha. बाकीचे कंपोनंट्स विचार करायचे नाही आहे. दी कंपोनंट ऑफ दी वेलॉसिटी विच आर परपेंडिक्युलर टू दिस लाईन अँड दिस लाईन, नो नीड टू वरी अबाउट देम. आत्ता आपल्याला त्यांनी क्वेश्चनच सिम्पल दिला आहे, हे कंपोनंट्स आपल्याला ऑलरेडी दिलेले आहेत. एक राईटला चाललाय, एक लेफ्टला चाललेला आहे. परपेंडिक्युलर कंपोनंट्स आर नॉट गिवन टू अस, सो नो नीड टू थिंक ऑफ देम, नो नीड टू थिंक ऑफ दी परपेंडिक्युलर कंपोनंट्स. असंही विचार केलाच नसता या लाईनला, लाईन जॉईनिंग देमला परपेंडिक्युलर कंपोनंट्सचा विचार केलाच नसता. अलॉंग दी लाईन जे कंपोनंट्स आहेत तेवढेच विचारात घेतले असते. फाईन. आता विचारले वेलॉसिटी ऑफ अप्रोच, वेलॉसिटी ऑफ अप्रोच विचारलं किंवा सेपरेशन विचारलं, एक पॉझिटिव्ह आन्सर द्यायचं असते. कसं देशील बा, नंबर ऍड करू की सबट्रॅक्ट, ए वर्स एस, टेल मी आन्सर. यू नो हे नंबर ऍड करायचे की सबट्रॅक्ट करायचे, फायनल आन्सर पॉझिटिव्ह यायलाच पाहिजे. दीज नंबर्स आर टू बी ऍडेड. Yes, all of you are giving the correct answer. Velocity is opposite, add kara sir number,
रिलेटिव वेलोसिटी 22 ची असणार आहे, अप्रोच असणार आहे. दॅट्स इट. वेलोसिटी ऑफ अप्रोच इज 22 मीटर पर सेकंड. इट इज 22 मीटर पर सेकंड. ओके, दॅट वॉज द क्वेश्चन नंबर 31. लेट अस सॉल्व द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 32. दिस इज व्हेरी इंटरेस्टिंग क्वेश्चन. 32 जो आहे ना तो जरा इंटरेस्टिंग आहे. काय गंमत आहे बघा. राईट डाऊन क्वेश्चन नंबर 32. द पार्टिकल ए इज मूव्हिंग विथ अ स्पीड ऑफ 10 मीटर पर सेकंड टुवर्ड्स राईट. पार्टिकल ए मूव्हिंग विथ अ स्पीड ऑफ 10 मीटर पर सेकंड टुवर्ड्स राईट. राईटला चाललाय. द पार्टिकल बी मूव्हिंग ऍट अ स्पीड ऑफ 10 मीटर पर सेकंड टुवर्ड्स राईट. तो पण राईटलाच चाललाय. पार्टिकल बी असं दिलंय, डायग्राम पण दिलेली आहे क्वेश्चन मध्ये. पार्टिकल बी मूव्हिंग टुवर्ड्स राईट ऍट अ स्पीड ऑफ 10 मीटर पर सेकंड. बर, अनादर पार्टिकल सी इज मूव्हिंग ऍट अ स्पीड ऑफ 10 मीटर पर सेकंड टुवर्ड्स लेफ्ट. सी इथं दाखवलं आहे डायग्राम मध्ये. सी इज शोन हिअर एक्झॅक्टली कोइन्साइडिंग विथ द बी. मूव्हिंग विथ अ स्पीड ऑफ 10 मीटर पर सेकंड टुवर्ड्स लेफ्ट. अनादर पार्टिकल सी इज मूव्हिंग ऍट अ स्पीड ऑफ 10 मीटर पर सेकंड टुवर्ड्स लेफ्ट. द सेपरेशन बिटवीन ए अँड बी इज 100 मीटर. ए आणि बी मधलं सेपरेशन दिलंय, डिस्टन्स दिलंय. सेपरेशन ऑर द डिस्टन्स बिटवीन ए अँड बी इज 100 मीटर. बर, दिस डायग्राम इज गिव्हन. डायग्राम दिलेली असणार आहे क्वेश्चन मध्ये. ओके, डोंट वरी अबाउट दॅट. फाइंड द टाइम इंटरवल बिटवीन सी मीटिंग बी अँड सी मीटिंग ए. सी जेव्हा ए ला भेटेल आणि सी जेव्हा सॉरी सी जेव्हा बी ला भेटेल आणि सी जेव्हा ए ला भेटेल, त्या दोन टाइम इन्स्टन्सेस मध्ये किती गॅप आहे. ओके, इन दोज टू टाइम इन्स्टन्सेस, दे आर आस्किंग अस टू फाइंड आउट दी गॅप, टाइम इंटरवल बिटवीन सी मीटिंग बी अँड सी मीटिंग ए. सी जेव्हा ए ला क्रॉस करेल आणि सी जेव्हा बी ला क्रॉस करेल आणि सी जेव्हा ए ला क्रॉस करेल, यांच्यामधला टाइम इंटरवल आपल्याला काढायचा आहे. ओके, वी हॅव टू फाइंड आउट टाइम इंटरवल बिटवीन दीज टू टाइम इन्स्टन्सेस. बर, काय फाइंड करायचंय. राईट डाऊन, फाइंड द टाइम इंटरवल, बिटवीन कुठल्या दोन इन्स्टन्सेस मधली टाइम इंटरवल पाहिजे. फाइंड द टाइम इंटरवल बिटवीन सी मीटिंग बी, अँड सी, जेव्हा बी ला भेटला, अँड सी मीटिंग ऑर क्रॉसिंग ए. बरोबर आहे. आता सी ए च्या पोझिशनला आहे. थोड्या वेळानं ए पुढे पुढे चाललाय, सी पण पुढे चाललाय. दे विल क्रॉस समवेअर हिअर. यस नो टेल मी. दे विल क्रॉस समवेअर हिअर. ए पुढे चाललाय अँड सी इज मुव्हिंग अहेड, सो दे विल क्रॉस समवेअर हिअर. सो किती वेळ लागला सी न बी क्रॉस करण्यापासून ए क्रॉस करण्यापर्यंत. व्हॉट इज द टाइम इंटरवल बिटवीन सी क्रॉसिंग बी अँड सी क्रॉसिंग ए. आर यू गेटिंग इट? क्वेश्चन समजायला लागलाय का बाळांनो? आर यू गेटिंग इट? क्वेश्चन समजायला लागलाय का तुम्हाला? This is some object B. This is some object A. This is some object C. बरोबर. आता बघा काय काय करतोय, समजून घ्या. How we are going to tackle this question? Let us spend some time on this question. काय काय करतोय बघा, ऑब्झर्व करा. C crossing B चा time instance 0 घेऊया. सी क्रॉसिंग बी चा टाइम इन्स्टन्स काय घेऊया? 0 घेऊया.
time instance for C meeting B or C crossing B, C meeting B. So time instance give you upon T1 किती घेऊया 0 ओके नाही घेतला तरी चालेल T1 म्हटलं तरी चालतंय अथर्व इज सेइंग सेपरेशन बिटवीन ए अँड सी 100 आहे अथर्व स्टेटमेंट करायला लागलाय क्वेश्चन आहे काय आहे सेपरेशन बिटवीन ए अँड सी सांगतोयस विचारतोयस का ए आणि सी मधलं सेपरेशन दिसतंय ना 100 जे ए आणि बी मध्ये आहे तेच तर ए आणि सी मध्ये स्टेटमेंट केलायस बर फाईन ए आणि सी मधलं सेपरेशन आहेस ना 100 पुढं टाइम इन्स्टन्स फॉर सी मीटिंग बी ज्या मोमेंटला सी आणि बी मीट झालेत तो टाइम इन्स्टन्स आहे T1 त्याला मी 0 घेणार आहे अँड टाइम इन्स्टन्स बघा कसा क्वेश्चन सॉल्व होणार आहे टाइम इन्स्टन्स फॉर सी पुढे चाललाय ए पुढे चाललाय द सी अँड ए विल मीट समवेअर हिअर ए विल बी समवेअर हिअर सी विल बी समवेअर हिअर अँड दे विल मीट इच अदर दॅट विल हॅपन टाइम इन्स्टन्स फॉर सी मीटिंग ए दॅट टाइम इन्स्टन्स आय विल टेक T2 दॅट टाइम इन्स्टन्स आय विल टेक T2 आणि आता मला काय विचारलंय या दोन टाइम इन्स्टन्सेस मध्ये किती टाइम इंटरवल आहे सो वी आर आस्क्ड T2 - T1 काय विचारलंय T2 - T1 सी जेव्हा ए ला भेटला ए आणि सी जेव्हा भेटले द टाइम इन्स्टन्स वेन द सी अँड ए मीट अँड द टाइम इन्स्टन्स वेन द सी अँड बी मीट त्यांच्यामधला टाइम इंटरवल सो फायनल टाइम इन्स्टन्स आणि इनिशियल टाइम इन्स्टन्स पहिल्यांदा सी बी ला भेटला एका मोमेंटला सी आणि बी भेटलेले आहेत तर त्याच्या पुढे विचार केला की सी थोड्या वेळानं ए ला पण भेटणार आहे ए पण पुढे यायला लागलाय सी पण पुढे चाललाय सो तो टाइम इन्स्टन्स T2 घेतला सो आपल्याला काय विचारलंय सो वी आर आस्क T2 - T1 आपल्याला T2 - T1 विचारलं या दोन टाइम इन्स्टन्सेस मधला गॅप विचारलेला आहे आता आन्सर कसं काढायचं अगदी सिम्पल आहे आता सी न बी ला तर क्रॉस करून झाले फॉरगेट अबाउट दॅट सी न बी ला तर क्रॉस करून झाले फॉरगेट अबाउट दॅट बर त्यावेळी टाइम इन्स्टन्स किती आहे T1 आहे त्यावेळी टाइम इन्स्टन्स T1 आहे सो 0 पण म्हणजे आपण सरळ जर इथं 0 जरी टाकलं ना तरी चालेल T2 - 0 म्हणजे आपल्याला T2 विचारलं बी ला क्रॉस केल्यानंतर किती वेळानंतर सी ए ला क्रॉस करणार आहे बी ला क्रॉस केल्यानंतर किती वेळानंतर सी ए ला क्रॉस करणार आहे आफ्टर व्हॉट टाइम क्रॉसिंग द बी सी विल क्रॉस ए आफ्टर व्हॉट टाइम क्रॉसिंग द बी सी विल क्रॉस ए बी ला क्रॉस केल्यानंतर किती वेळानंतर सी ए ला क्रॉस करणार आहे T2 विचारलाय कारण T1 तर आपण 0 घेतलाय सो हिअर आपल्याला एवढंच करायचं सी इथनं इथं यायला आणि ए इथनं इथं जायला किती वेळ लागेल यस नो टेल मी सी इथनं इथं यायला आणि ए इथनं इथं यायला किती वेळ लागेल तेवढंच काढायचंय यस नो टेल मी वी सिम्पली हॅव टू फाइंड टाइम रिक्वायर्ड फॉर दिस मोशन ऑफ सी ऑर टाइम रिक्वायर्ड फॉर दिस मोशन ऑफ ए ए च्या या मोशनचा टाइम काढा नाहीतर सी च्या या मोशनचा टाइम काढा काही करा ह्या दोन्ही पैकी एक काही केलं तरी चालतं बर समजलं आता आपण काय करायचं सांगतो आपण आयडिया करायची सोहिनी आन्सर नंतर देईन मी मध्येच विचारू नका तो आन्सर मध्ये देऊ नका करता येईल पहिला कॉन्सेप्ट समजून घेऊया सिम्पल असेल नसेल बघू आपण पहिल्यांदा कॉन्सेप्ट समजून घेऊया अजून कॉम्प्लेक्स क्वेश्चन सोडवायचे आहेत भरपूर एक्सरसाइज मध्ये आहेत सो फोकस करा मेथडवर बघा सो समहाउ वी हॅव टू फाइंड टाइम रिक्वायर्ड फॉर दिस मोशन ऑफ ए ऑर टाइम रिक्वायर्ड फॉर दिस मोशन ऑफ सी बर पण असं केलं तर ए अँड सी आर अप्रोचिंग इच अदर ए आणि सी मधलं डिस्टन्स जेव्हा ए इथं पोहोचेल आणि सी इथं पोहोचेल तेव्हा ए आणि सी मधलं फायनल सेपरेशन किती झालं 0 झालं
ए इथं पोचला, सी इथं पोचला, ए आणि सी मधलं सेपरेशन झिरो झालं. आधी ए आणि सी मधलं सेपरेशन 100 होतं, आता ए आणि सी मधलं सेपरेशन झिरो झालं. ओके, सो असं करूया का, यांच्यामधला स्पीड ऑफ अप्रोच काढूया ना, बिकॉज ए अँड सी इनिशियल डिस्टन्स वॉज 100 अँड फायनल डिस्टन्स बिटवीन ए अँड सी 0. ए आणि सी मध्ये इनिशियल डिस्टन्स किती होतं? ए आणि सी मध्ये इनिशियल डिस्टन्स 100 अँड फायनल डिस्टन्स बिटवीन ए अँड सी 0. ओके, सो हाऊ मच इज द सेपरेशन? 100. दॅट 100 मीटर, दॅट 100 मीटर यू हॅव टू कव्हर विथ अ स्पीड ऑफ अप्रोच. ते 100 मीटर तुम्हाला काय करायचे? स्पीड ऑफ अप्रोच न कव्हर करायचे. सो कॅन आय राईट डिस्टन्स इक्वल टू स्पीड अपॉन टाइम? सो रिलेटिव्ह सेपरेशन, आधी किती होतं रिलेटिव्ह सेपरेशन? 100. दिस सेपरेशन वी हॅव टू कव्हर विथ अ रिलेटिव्ह स्पीड. रिलेटिव्ह टाइम वगैरे म्हणायची काय गरज नाही. हिअर यू कॅन राईट टी टू, किती टाइम लागलाय? सी ला इथे यायला जेवढा टाइम लागलाय टी टू लागलाय, तेवढाच टाइम ए ला इथे यायला लागलाय टी टू लागलाय, आणि तोच टाइम आपला इथे आहे. सो टी टू डायरेक्टली काढता आला असता. येस नो टेल मी. आता इथं फक्त काय करायचंय? किती डिस्टन्स कव्हर करायचंय? सर 100 डिस्टन्स कव्हर करायचंय. कोणकोण कव्हर करणार आहे 100 डिस्टन्स? थोडं डिस्टन्स ए कव्हर करणार आहे, थोडं डिस्टन्स सी कव्हर करणार आहे. अरे मग रिलेटिव्ह लिहा ना, डायरेक्टली स्पीड ऑफ अप्रोच लिहा. काय त्यांचा रिलेटिव्ह स्पीड? ए चा आहे 10, सी चा पण आहे 10. ए राईटला चाललाय, सी लेफ्टला चाललाय. नंबर ऍड की सबट्रॅक्ट टेल मी? 10 10, राईट लेफ्ट, ऍड ऑर सबट्रॅक्ट, ए ऑर डी? करेक्ट. सो दीज नंबर्स वी हॅव टू ऍड, दीज नंबर्स वी हॅव टू ऍड. सो दॅट इज गोइंग टू बी द स्पीड ऑफ अप्रोच. स्पीड ऑफ अप्रोच झाला का? हा स्पीड ऑफ अप्रोच आहे. या स्पीड ऑफ अप्रोच ने किती डिस्टन्स कव्हर करायचं? 100. स्पीड ऑफ अप्रोच ने किती डिस्टन्स कव्हर करायचं? 100. ठीक आहे ना? सो कॅन आय राईट? आय हॅव मेड मिस्टेक हिअर. आय हॅव रिटन डी 100. आय शुड हॅव रिटन डिस्टन्स बिटवीन ए अँड सी अँड रिलेटिव्ह स्पीड ऑफ ए अँड सी अपॉन द टाइम रिक्वायर्ड फॉर द अप्रोच. डिस्टन्स बिटवीन ए अँड सी 100 आहे. रिलेटिव्ह स्पीड ऑफ ए अँड सी, रिलेटिव्ह किती स्पीड आहे? दिस 10 अँड दिस 10, सो दॅट इज गोइंग टू बी 10 20. अपॉन किती टाइम लागेल? तो तर टाइम आहे टी टू. इथं टाइम आहे 0, सी इथं पोचला की टाइम आहे टी टू. इथं टाइम आहे 0, ए इथं पोचला की टाइम आहे टी टू. सो दॅट्स इट. इन दिस वे यू कॅन फाइंड आउट द आन्सर. टी टू किती आलं? टी टू विल बी इक्वल टू, एम आय राईट? डिस्टन्स इक्वल टू स्पीड अपॉन टाइम. इज दिस रिलेशन राईट? इज डिस्टन्स इक्वल टू स्पीड अपॉन टाइम ऑर स्पीड इन टू टाइम? नो वन पॉइंटेड दॅट आउट. इन टू टाइम ना, नुसतंच लिहून घेऊ नका, विचारही करा, सिली मिस्टेक होऊ शकते. डिस्टन्स इक्वल टू स्पीड इन टू टाइम करूया. ऍक्सलरेशनचा काय विचार करायची गरज आहे का? नाही. मोशन विथ कॉन्स्टंट ऍक्सलरेशन वगैरे काय नाही. कोणी ऍक्सलरेट होत नाहीये. ए पण ऍक्सलरेट होत नाहीये, बी पण ऍक्सलरेट होत नाहीये. मोशन मध्ये काय ऍक्सलरेशन नाही. सो डायरेक्टली तुम्ही डिस्टन्स इक्वल टू स्पीड इन टू टाइम यूज करू शकता. सो टाइम यू हॅव टू कॅल्क्युलेट. सो 100 डिस्टन्स कव्हर करायचा आहे. वी हॅव टू कव्हर अ डिस्टन्स ऑफ 100. थोडं डिस्टन्स ए कव्हर करणार आहे, थोडं डिस्टन्स सी कव्हर करणार आहे. सो वी हॅव टू कव्हर अ डिस्टन्स ऑफ 100. सो वी हॅव टू कन्सिडर द रिलेटिव्ह स्पीड नाव. सो दिस इज 10, दिस इज 10. सो 10 + 10 करावं लागेल. टाइम आहे टी टू. सो टी टू किती आला बघा? दॅट विल बी 5 सेकंड. इन 5 सेकंड सी विल कव्हर दिस डिस्टन्स. इन द सेम 5 सेकंड ए विल कव्हर दिस डिस्टन्स अँड दे विल मीट इच अदर. दे विल मीट इच अदर. जेव्हा सी इथं आहे बीच्या पोझिशनला, तेव्हा टाइम 0 घेतलाय. आफ्टर दॅट, आफ्टर 5 सेकंड सी विल बी हिअर. आफ्टर दॅट, आफ्टर 5 सेकंड ए विल बी हिअर अँड दे विल मीट इच अदर. सो इन फाईव्ह सेकंड टाइम इंटरवल, सॉरी, देअर विल बी 5 सेकंड टाइम इंटरवल बिटवीन सी मीटिंग बी अँड सी मीटिंग ए. सी बी ला भेटणं आणि सी ए ला भेटणं, याच्यामध्ये 5 सेकंडची टाइम इंटरवल असेल. करायचं काय आहे तुम्हाला? एवढंच. जे काय सेपरेशन आहे सी आणि ए मधलं, ते किती स्पीडनं कव्हर व्हायला लागलंय?
डिस्टन्स बिटवीन ए आणि सी जे काय आहे ते किती स्पीडनं कव्हर व्हायला लागलंय, थोडं ए कव्हर करायला लागलंय, थोडं सी कव्हर करायला लागलाय, म्हणजे ते रिलेटिव्ह स्पीडनं कव्हर होणार आहे डिस्टन्स. मग रिलेटिव्ह स्पीड काढावा लागेल ए आणि सीचा, नंबरच पाहिजे. दोन नंबरची ऍडिशन होणार की सबट्रॅक्शन होणार? दीज टू व्हेलॉसिटीज आर अपोजिट, एक राईट लाय एक लेफ्ट लाय, दीज टू नंबर्स विल गेट ऍडेड. जस्ट ऍड द नंबर गेट द आन्सर. सी डब्ल्यू फर्स्ट एव्हरी वन कॉन्सेप्ट जरा समजून घेऊ. डन गुड. सानिया इज सेइंग एक्सप्लेन अगेन. बर नेटवर्क इश्यू. कुठला पॉइंट नाही समजला? विच स्टेप? ए आणि सी यांच्यामध्ये डिस्टन्स किती आहे? 100. डिस्टन्स बिटवीन ए अँड सी 100. ते किती टाइम मध्ये कव्हर होणार आहे? थोडं डिस्टन्स ए कव्हर करणार आहे, थोडं डिस्टन्स सी कव्हर करणार आहे. सम डिस्टन्स विल बी कव्हर्ड बाय ए, सम डिस्टन्स विल बी कव्हर्ड बाय बी. मग एकच डायरेक्टली जर विचार केला तरी चालतो. इन्स्टेड ऑफ थिंकिंग ऑफ ए कव्हरिंग सम डिस्टन्स, सी कव्हरिंग सम डिस्टन्स, यू हॅव टू कव्हर 100 मीटर डिस्टन्स. मग रिलेटिव्ह स्पीड घ्या ना, याचा 10 आहे, याचा 10 आहे, 10 राईट 10 लेफ्ट, सो दीज टू नंबर्स विल गेट ऍडेड. डिस्टन्स बिटवीन ए अँड सी विल बी कव्हर्ड विथ अ रिलेटिव्ह स्पीड. सो रिलेटिव्ह स्पीड ऑफ ए अँड सी, ए आणि सी मधला रिलेटिव्ह स्पीड काय आहे तो काढा, नंबरच काढायचा आहे. सो हा राईट लाय हा लेफ्ट लाय, सो 10 + 10 ऍडिशन होणार ना नंबरची, 10 + 10 = 20. सो ए आणि सी क्रॉस व्हायला किती वेळ लागेल? सो दॅट विल बी व्हेरी इझिली फाउंड. वेन दिस सेपरेशन बिटवीन ए अँड सी बिकम 0, ए आणि सी मधलं सेपरेशन जेव्हा 0 होईल तेव्हा काय होईल? तेव्हा ते एकमेकांना मीट होतील. सेपरेशन 0 व्हायला आधी किती सेपरेशन आहे? 100. दॅट 100 डिस्टन्स यू हॅव टू कव्हर विथ अ रिलेटिव्ह स्पीड. ते 100 डिस्टन्स तुम्हाला रिलेटिव्ह स्पीडनं कव्हर करायचं आहे. So distance equal to speed into time. In this case, the speed is relative speed into time. So that time, after 5 seconds, C will meet A. And that is the answer. T2's vicharla hota. Okay. Next. Now let us try to solve the next question. Question number 33. Everyone, try to solve this question along with me. A and B are thrown vertically upward with a velocity of 5 meter per second and 10 meter per second respectively. Find the separation between them after 1 second. A and B are thrown vertically upward. This is A. This is B. A and B are thrown vertically upward. A pan varti fekla. B pan varti fekla. With a speed of 5 meter per second and 10 meter per second respectively. Yacha speed hai 5 meter per second. Yacha speed hai 10 meter per second. Speed of B is 10 meter per second. Bar. Both are thrown upwards. Both are thrown upwards. Both are thrown upwards. Kya vicharle? Find separation between them. Simultaneously fekle tha. Both are thrown simultaneously. T equal to 0 ला दोन्ही फेकले. At T equal to 0, both are thrown upwards. Find separation between them. Find separation between them. Find separation between them after 1 second. After 1 second. Fine. After 1 second, we want to find out separation between A and B. Okay. Now, let's say after 1 second A is here, let's say after 1 second B is here, and this separation we want to find out. A ani B madhe kiti separation asel te aplyala pahije. After 1 second A is here, after 1 second B is here, but we don't know after 1 second A is still moving up or still moving down. We don't know. B still moving up, still moving down. We don't know. Manje A chi final velocity up asel ki down asel mahit nahi na. Maybe वरती जाऊन परत खाली आलेला असेल. बी मे बी फक्त वरती अजून जाणार असेल.
your vertices zone to hi khali yet asel. We don't know what is the direction of velocity of A and velocity of B after 1 second. So we right now do not have the velocity directions. Aplyakade velocity cha final directions after 1 second. फाइनल वेलोसिटी डायरेक्शन नहीं है अपने बी अजुन ए अजुन अप चल रहा है डाउन चल रहा है माहित नहीं बी वेदर इट इज गोइंग अप और डाउन वी डोंट नो सो इन सच केसेस इट इज ऑलवेज यूजफुल टू गो विद द वेक्टर फॉर्म बिकॉज वेक्टर फॉर्म विल टेक केयर ऑफ डायरेक्शन अशा केस मे का वेक्टर फॉर्म बरबर जाए वेक्टर फॉर्म तुम्हारा या डायरेक्शन देते कराए का संगत मैं तुम्हारा आम पाजे है सेपरेशन बिटवीन ए एंड बी पाजे है आफ्टर टाइम टी बट काय काय सांगतो बघा इनिशियल वेलॉसिटी ऑफ ए एज अ वेक्टर काय आहे 5 मीटर पर सेकंड ऍक्च्युअली ते +5 मीटर पर सेकंड इंटू जे कॅप आहे और 5 इंटू जे कॅप आहे अपवर्ड डायरेक्शन आहे ना 5 इंटू जे कॅप सो वेलॉसिटी ऑफ ए इनिशियल वेलॉसिटी ऑफ ए आपल्याकडे आहे इनिशियल वेलॉसिटी ऑफ बी पण आपल्याकडे आहे इनिशियल वेलॉसिटी ऑफ बी इट इज 10 अपवर्ड्स मोशन जर 1 डायमेन्शनल असेल तर अपला पॉझिटिव्ह डाऊन डाऊनला निगेटिव्ह चालतंय ना मग इन्स्टेड ऑफ रायटिंग प्लस जे यू कॅन राईट प्लस पण तो वेक्टर आहे लक्षात घ्या इनिशियल वेलॉसिटी ऑफ बी इनिशियल वेलॉसिटी ऑफ बी इज 10 मीटर पर सेकंड अपवर्ड आहे समजून घ्या क्वेश्चन सो 10 इंटू जे कॅप और +10 इंटू जे कॅप अपवर्ड डायरेक्शन +जे कॅप डाऊनवर्ड डायरेक्शन -जे कॅप सो इनिशियल वेलॉसिटीज मिळाल्या फाईन टाइम किती सांगितलाय टाइम सांगितलाय 1 After 1 second, we have to find separation between A and B. A and B मतलब separation पाहिजे लाय. But what is the acceleration of A? A से acceleration काय? A ची motion with acceleration है. Acceleration motion under gravity है ना ही. Upward and downward motion is always under the action of gravity. So acceleration of A vector form लिया सगळं. बोला बोला ना acceleration of A काय असणार? +g into j cap और -g into j cap वेक्टर लिया लगे सगळं आपल्याला माहित नाही फाइनल डायरेक्शन अप डाउन काय माहित नाही सो हियर वी आर गोइंग विथ दी वेक्टर फॉर्म त्यामुळे सगळं वेक्टर मध्ये लिया लगे +g into j cap और -g into j cap पी और एन पॉजिटिव और निगेटिव एक्सेलरेशन ड्यू टू ग्रैविटी इज अ डाउनवर्ड वेक्टर एक्सेलरेशन ड्यू टू ग्रैविटी काय आहे एक डाउनवर्ड वेक्टर आहे सो डाउनवर्ड वेक्टर वैल्यू जी असेल पण -g into j cap म्हणावं लागेल बट वी हैव टू से देयर -g into j cap बर ए चा एक्सेलरेशन किती आहे बघा म्हणून एक्सेलरेशन ऑफ ए इज -g into j cap -9.8 j cap डाउनवर्ड आहे ना ते -9.8 j cap बी चा एक्सेलरेशन पण तेच आहे एक्सेलरेशन ऑफ बी इज ऑल्सो सेम वैल्यू ऑब्जर्व करा काय काय करतोय काय काय सांगतोय ऑब्जर्व करा एक्सेलरेशन ऑफ बी एक्सेलरेशन फॉर बोथ बॉडीज फॉर ऑल दी बॉडीज परफॉर्मिंग वर्टिकल मोशन अप और डाऊन डझंट मॅटर एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इज ऑलवेज डाऊनवर्ड सो डाऊनवर्ड वेक्टर कसा येणार -j cap इफ यू वॉन्ट टू स्किप दिस j cap दॅट इज ऑल्सो ओके यू कॅन राईट -g 1 डायमेन्शनल मोशनच आहे मग जे कॅप नाही लिहिले तरी चालतील पण अप डाऊनच मोशन चालू आहे ना अप डाऊन सो नो नीड इट इज अ 1 डायमेन्शनल मोशन वर्टिकल अलॉंग वर्टिकलच मोशन चालू आहे वर्टिकली अप और वर्टिकली डाऊन डझंट मॅटर पण अप डाऊन मोशन आहे सो पीपल विल नॉट राईट दिस जे कॅप दे विल राईट ओनली दिस मायनस इन्स्टेड ऑफ -j cap दे विल राईट मायनस इन्स्टेड ऑफ +j cap दे विल राईट प्लस इन्स्टेड ऑफ +j cap दे विल राईट प्लस इन्स्टेड ऑफ -j cap दे विल राईट मायनस ओके इन्स्टेड ऑफ -j cap दे विल राईट मायनस सो -g बर आपल्याला काय करायचं आहे सेपरेशन बिटवीन ए अँड बी सो शॅल आय राईट दिस वर्टिकल डिस्प्लेसमेंट इज गोइंग टू बी दी आन्सर मीन्स रिलेटिव्ह पोझिशन ऑफ बी विथ रिस्पेक्ट टू ए और रिलेटिव्ह पोझिशन ऑफ ए विथ रिस्पेक्ट टू बी एवढं जरी काढलं तरी बस आहे ना हे सेपरेशन काढायचं आहे आफ्टर 1 सेकंड म्हणजे काय रिलेटिव्ह पोझिशन ऑफ बी विथ रिस्पेक्ट टू ए बी ला काय वाटतंय ए कुठं आहे किंवा ए ला काय वाटतंय बी कुठं आहे रिलेटिव्ह पोझिशन काढलं तर काम होईल की नाही येस नो टेल मी विल दॅट बी ओके इफ आय फाइंड रिलेटिव्ह पोझिशन ऑफ ए अँड बी दॅट विल बी द सेपरेशन बिटवीन ए अँड बी आफ्टर 1 सेकंड 1 सेकंड नंतर ए आणि बी ची रिलेटिव्ह पोझिशन काढतो ना इज दॅट ओके आफ्टर 1 सेकंड आय विल फाइंड रिलेटिव्ह पोझिशन बिटवीन ए अँड बी और रिलेटिव्ह सेपरेशन
between A and B, or relative displacement of A with respect to B, or relative displacement of B with respect to A. So काय करायचं? After 1 second time जर दिलाय तुम्हाला, time interval दिली आहे motion ची, ती दिली आहे 1. So आता यूज करायचा S is equal to UT plus half AT square. S is equal to UT plus half AT square. This is going to be the relative position of A with respect to B, relative initial velocity of A with respect to B, and acceleration of A with respect to B. समजून घ्या. आणि आपल्याला हेच विचारले, सेपरेशन बिटवीन ए बी मीन्स पोझिशन ऑफ ए विथ रिस्पेक्ट टू बी, आर यू गेटिंग इट, ऑर डिस्प्लेसमेंट ऑफ ए विथ रिस्पेक्ट टू बी. डायरेक्टली हे यूज केलं की काम होईल? यस नो टेल मी. एज अ वेक्टर, एज अ वेक्टर, एज अ वेक्टर. अंडरस्टूड? काय विचारले आपल्याला? वी आर आस्क सेपरेशन ऑर रिलेटिव्ह पोझिशन ऑफ ए विथ रिस्पेक्ट टू बी after 1 second, after 1 second हे किती असेल हेच तर विचारले तुम्हाला. यस नो, एव्हरीवन रिप्लाय मी इन द चॅट बॉक्स, आर यू गेटिंग इट? आफ्टर 1 second ए विल बी लेट से हियर, बी विल बी लेट से हियर, अकॉर्डिंग टू ए वेअर इज द बी, दॅट यू कॅन फाइंड, और अकॉर्डिंग टू बी वेअर इज द ए, दॅट यू कॅन फाइंड. दॅट विल बी द सेपरेशन बिटवीन ए अँड बी. सगळं एकाच डायरेक्शन मध्ये चालू आहे. So relative vertical separation kada, that will be enough. Yes, no, tell me. Yes, no, getting it or not? Now the concept will be clear, and now you can just apply the equations. So the equations apply kara. Separate position of A with respect to B. Initial velocity of A with respect to B kashi kadna? Initial velocity of A मायनस इनिशियल वेलॉसिटी ऑफ बी. वेक्टर लिहा म्हणजे काय टेन्शन नाही. डायरेक्शन सर, टाइम इंटरवल किती दिली आहे? 1 second. प्लस हाफ ऍक्सलरेशन ऑफ ए विथ रिस्पेक्ट टू बी किती येणार? ऍक्सलरेशन ऑफ ए मायनस ऍक्सलरेशन ऑफ बी. बट सर, ऍक्सलरेशन ऑफ ए अँड ऍक्सलरेशन ऑफ बी बोथ आर सेम. मायनस जी जे कॅप, मायनस जी जे कॅप, और मायनस जी दोघांचे ऍक्सलरेशन सेम आहेत. मग रिलेटिव्ह ऍक्सलरेशन 0 असेल ना? If the accelerations are equal, relative acceleration will be 0. But yeah, initial velocity of A काय आहे? Plus 5. लिहा plus 5. Minus relative velocity of B काय आहे? Plus 10. लिहा plus 10. Bracket complete. Plus half acceleration of A किती आहे? Minus G. Write minus g, minus as it is. Acceleration of g b काय आहे? Again minus g. 1 square is 1, no need to write. 1 square तर 1 असतो, no need to write. काय आहे आंसर? This plus 5, time तर 1 आहे ना, no need to write. Plus 5 minus 10, plus 5 minus 10 means 5 minus 10, minus 5. Position of a with respect to b मायनस 5 आली, कारण इकडे तर 0 यायला लागले. 1/2 मायनस जी मायनस मायनस प्लस, मायनस जी प्लस जी 0. सो आन्सर आलं मायनस 5. पोझिशन किंवा डिस्प्लेसमेंट काढले, रिलेटिव्ह पोझिशन किंवा रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंट काढली. सो आन्सर विल बी इन मीटर. सो बी ला असं वाटतंय की ए ची पोझिशन 5 आहे आणि निगेटिव्ह आहे म्हणजे डाऊन आहे. सो बी ला असं वाटणार, बी विल थिंक दॅट ए इकडे आहे 5 एवढ्या डिस्टन्स वर, निगेटिव्हला म्हणजे डाऊनवर्ड डिरेक्शनला, असं बी ला वाटणार. सो तेच त्यांचं सेपरेशन आहे ना. 5 डिस्टन्स बिटवीन ए अँड बी विचारलं होतं ना आफ्टर 5 second. सी डब्ल्यू चेक करा, सेन्स समजतोय का? आर यू गेटिंग इट? अर्थ समजतोय का? इक्वेशन्स अप्लाय करायला येतात तुम्हाला? एवढं शिकवलंय मी तुम्हाला आता, आणि तेवढे तुम्ही ट्रेन पण झालाय. दॅट आय कॅन नो, दॅट आय कॅन अंडरस्टँड. पण आता मी सेन्सिबली जे काय बोलतोय, अकॉर्डिंग टू बी व्हॉट इज द पोझिशन ऑफ ए? बीला काय वाटतं याची पोझिशन काय आहे? मायनस 5 meter आहे. म्हणजे काय? 5 meter एवढ्या डिस्टन्स वरती आणि डायरेक्शन डाऊनवर्ड, म्हणजे बी वरती असणार, ए खाली असणार, आणि 5 डिस्टन्स असणार, डिस्टन्स ऑफ 5. आर यू गेटिंग इट? रिप्लाय मी एव्हरी वन. आर यू एबल टू अंडरस्टँड दीज थिंग्स?
याच्या पुढची स्टेप असणार आहे आता तुम्हाला फक्त डिस्टन्स विचारलंय, मग त्या पोझिशनचा मॉड घ्या, रिलेटिव्ह पोझिशनचा मॉड घ्या बाळांनो, मॉड ऑफ रिलेटिव्ह पोझिशन, ते मॉड ऑफ मायनस फाईव्ह करून ते 5 मीटर असा आन्सर द्या त्यांना तुम्ही, दॅट इज ओके. बट आर यू अंडरस्टँडिंग दी कॉन्सेप्ट ऑफ रिलेटिव्ह मोशन? आर यू गेटिंग इट? समजायला लागले का? आय विल टीच स्लोली स्लोली सो दॅट यू कॅन अंडरस्टँड इट. कॉन्सेप्ट समजून घेणं महत्वाचं, कारण तुम्ही याच्यावरचेच कॉम्प्लेक्स क्वेश्चन्स पण सोडवणार आहात. बट वन्स द बेसिक कॉन्सेप्ट इज क्लिअर, दी कॉम्प्लेक्स क्वेश्चन्स आर ऑल्सो इन सिम्पल सिम्पल पार्ट्स यू कॅन सॉल्व्ह देम. ओके, पहिल्यांदा एक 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 पार्ट समजून घेऊ. फाईन, व्हेरी गुड. नाव आय विल गिव्ह यू वन होमवर्क, ट्राय क्वेश्चन नंबर 34 ऑन युअर ओन. I know you will be able to tackle it. Okay, I know you will be able to tackle it. Try to do it. Otherwise, we will solve it tomorrow. So tell me, are the things taught in today's lecture clear to all of you, everyone? Please tell me, are the things taught in today's lecture clear to all of you? Slowly, slowly, shantapane, ek ek gosht aaj mi sangitleli hai. Is the physics getting interesting or not? Maja yaha lagli hai ka? Doubts yaha lagli hai group varti. म्हणजे सोडवायला लागलाय, चांगली गोष्ट आहे. करा करा, ट्राय करा. एक दोन दिवस सगळ्यांचे डाऊट्स गोळा होऊ देत, सगळे डाऊट्स मी एक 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 सगळेच आन्सर करतो. पण पहिल्यांदा तुम्ही थिंक, त्याच्यावरती विचार करा, इतरांचे डाऊट बघा, बाकीच्या लोकांचे थॉट्स काय आहेत बघा, त्यांच्यावरून शिकायचा प्रयत्न करा. अल्टिमेटली मी तर तुम्हाला हेल्प करणार आहेच, पण स्वतः शिकायचा प्रयत्न करा, दॅट इज मोर इम्पॉर्टंट. म्हणजे परीक्षेमध्ये एखादा नवीन टाईपचा क्वेश्चन जरी आला, जो आजपर्यंत कधीच आला नाही आहे परीक्षेमध्ये, तोही तुम्ही सॉल्व्ह कराल, कारण तुमच्याकडे थिंकिंग आहे. अलग लक्षात, सगळ्या केसेस काय पाठ करून जाऊ शकत नाही ना आपण, लॉजिकली लक्षात ठेवून जायचंय परीक्षेला आपण, सगळं पाठ करता येत नाही. लॉजिक डेव्हलप करा. ओके, हे असं व्हायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे, हे जे काय मनात येतं ना ते लॉजिक्स डेव्हलप करायचे आहेत बाळांना. चालेल. सो आय होप ऑल ऑफ यू आर स्टडिंग अँड कम्प्लिटिंग युअर होमवर्क्स. एक होमवर्क आहे तुम्हाला ऑलरेडी मॉड्यूलचा, मागच्या चॅप्टरचा, प्लस मागच्या चॅप्टरचा मोशन इन वन डीचा तुम्हाला हे पण दिलेला आहे, ऍडिशनल होमवर्क पण दिलेला आहे एमसीक्यूचा, अँड तुम्हाला रिव्हिजन पण सांगितलेलं आहे. एव्हरी डे हाफ अवर फॉर रिव्हिजन ऑफ प्रिव्हियस चॅप्टर नोट्स अँड प्रिव्हियस चॅप्टर एमसीक्यूज, मॉड्यूल एमसीक्यूज अँड एक्स्ट्रा एमसीक्यूज, ते पण रिवाइज करत राहायचं आहे. ओके, आय विल डिक्लेअर दी टेस्ट ऑफ कलेक्टिव्हली 2 चॅप्टर्स 3 चॅप्टर्स मे बी 4 चॅप्टर्स. त्यावेळी म्हणायचं नाही की आम्ही रिवाईज नाही केलं, किंवा त्यावेळी म्हणायचं नाही की सर परत एकदा शिकवा, परत एकदा शिकवा म्हटलं मग हाय तो चॅप्टर ठेवावा लागेल, तसं नाही करताय. बरोबर, सो कंटिन्युअसली रिव्हिजन मध्ये राहायचंय बाळांना. इज दॅट ओके? रिप्लाय मी लास्ट टाइम. यू हॅव टू रिवाईज दी प्रिव्हियस थिंग्स ऑल्सो. फार जास्त काय सिलेबस अजून झाला नाही, आतापासूनच रिव्हिजन. अर्धा तास, डेली हाफ एन आवर, 15 मिनिट्स तर तुम्हाला फक्त लिस्ट ऑफ फॉर्म्युले अपडेट करायसाठी. आता आज पण जेवढे फॉर्म्युले शिकलात ते लिस्ट ऑफ फॉर्म्युलीमध्ये जायला पाहिजेत आजच्या आज. ओके, लिस्ट ऑफ फॉर्म्युली किंवा लिस्ट ऑफ ट्रिक्स जे काय आहे, फॉर्म्युले आणि ट्रिक्स, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन ट्रिक्स असतील किंवा लक्षात ठेवायच्या फॉर्म्युला लक्षात ठेवायच्या ज्या काही ट्रिक्स असतील, ती लिस्ट ऑफ फॉर्म्युली अँड ट्रिक्स ती अपडेट होणार 15 मिनिट. 15 मिनिट्स इज इनफ डेफिनेटली. नोट्स बघायचं, काय काय अपडेट होते बघायचं. हाफ अवर मागच्या चॅप्टरचं थोडं थोडं करत मागच्या चॅप्टर संपत चाललं. ओके, एक वीक मध्ये ते एक चॅप्टर संपतो, असं ते सारखं करायचं. एकदा एक राऊंड झाला, सगळे चॅप्टर रिवाईज करून झाले, परत मागचा करायचं, असं करत राहायचं कंटिन्युअस डेली हाफ आवर. ओके, फाईन. आणि मग रिमेनिंग एक अराउंड 1 आवर ऑर 1.5 आवर जो काय आहे तो तुम्ही डेली, जो काय आपला जो काय करंट चॅप्टर चालू आहे, आत्ताचा जो काय चॅप्टर चालू आहे, त्या चॅप्टरचे एमसीक्यूज एक्स्ट्रा क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, त्यासाठी वेळ आपला रेग्युलर होमवर्कसाठी. अशा पद्धतीनं रुटीन सेटअप करायचं आहे. डिसिप्लिन लागेल, रुटीन पण लागेल, आतापासून सांगतोय फॉलो करा. ओके, सो गाईज, इन दिस लेक्चर वी आर गोइंग टू स्टॉप ऍट दिस पॉइंट, रिमेनिंग थिंग्स विल सी इन द नेक्स्ट लेक्चर. चलो बाय बाय एव्हरीवन, अँड फॉलो दी गाईडलाईन्स विच आय हॅव गिव्हन टू यू. ओके, चलो बाय. येस, विल मीट टुमॉरो. येस, गुड डे, बाय.